ही खरी जगात भारी डिश आहे की जगातल्या सगळ्या लोकांना आवडते. जगात भारी कोल्हापुरी. बस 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 मुंबईकरांना झेपेल का तेवढं? ते मुंबईकर काय पुणेकर नाही, आम्ही पण खातो. सो हा भाटुबाचा एक नवीन एपिसोड आहे जो शॉर्ट मध्ये असणार आहे. आम्ही काय करणार आहोत, सिटीमध्ये जाणार आहोत आणि तिकडेचा जो एक फेमस किंवा एक युनिक अशी जी गोष्ट ती खाऊन दाखवणार आहोत. आज कोल्हापूरमध्ये आपण काय खाणार आहोत? खांडोळी. खांडोळी काय आहे? खांडोळी हा एक अंड्यापासून बनवलेला नाश्ता आहे ऍक्च्युली. तो कोल्हापूरकरांना फार आवडतो. म्हणजे मिसळ जशी खातात लोक तसा हा एक खांडोळीचा आणि हे फक्त इथंच मिळते, इथंच अच्छा, मिळते. म्हणजे हे आणि कुठे मिळणार नाही, फक्त इथेच मिळणार. ते एक स्पेशल झालेलं आहे. पदार्थाला एक इतिहास सुद्धा आहे जो आपण आत गेला सांगतो तुम्हाला. चला मग जास्त वेळ नको, मला Let's try. आता अरोमा येऊनच भूक लागलेली आहे. तर मला सांग, एक खांडोळी म्हणजे काय, यांचं आडनाव खांडोळी आहे की या डिशचं नाव खांडोळी? ऍक्च्युली काय सांगतो तुला, या पदार्थाला एक मोठा इतिहास आहे. कोल्हापूर आणि पोलंड वर्ल्ड वॉर 2च्या वेळी काय तर तिथले लोक इतर आले होते, असे काय तर ते एक स्टोरी आहे की तुम्हाला विषय खोल या चॅनलवर पाहायला मिळेल. हे वरती पदार्थ लावलेत सगळे, हॉलिवूड, हाफ फ्राय. मला ना आवडे खांडोळी खाऊ आणि मला तर बघतो ना चीज टोस्ट जो आयटम आहे बघ. हा, चीज टोस्ट पण फेमस आहे. मी बाहेर तुम्हाला ते सांगते. चीज टोस्ट पण आपण ट्राय केला पाहिजे. डन. मग आपण एक खांडोळी आणि चीज टोस्ट सांगूया. सो दिस इज खांडोळी. खांडोळी. खांडोळी हा प्रकार, खांडोळी म्हणजे काय आहे तर ब्रेड असतो त्याच्यावरती ऑमलेट आणि त्याच्यावरती जी चटणी असते तर ती टाकली जाते, तर त्याला इन शॉर्ट खांडोळी असं म्हणतात. त्याची खरी की चवीत आहे. हा आयटम इंटरनॅशनल आहे. इंग्लिश ब्रेकफास्ट काइंड ऑफ. कोणाचं ते इंग्लिश डोकं आहे कसं कधी करूया. फॉरेन पदार्थ आणि कोल्हापुरी टच असं झालं. जसं मला ना की कोल्हापूरला काय पण गोष्ट आली कोल्हापूर जेवण ओके, मग मी तुला जसं म्हटलं की हा या पदार्थाचा आणि पोलंडचा संबंध आहे, तर तू काय आपण सरांकडे जाणून घेऊया. वर्ल्ड वॉर 2 ज्यावेळी चालू, पोलंडवासी आपल्या इथं आलेले, गांधीनगरच्या इथे वळवडे म्हणून गाव आहे. तिथं आमचे आजोबा नाश्ता द्यायला त्यांना जातो. मग त्यावेळी आजोबांनी आमच्या त्यांना एक म्हणजे फ्रेंच टोस्टला एक पदार्थ दिला, ब्रेड आणि ऑमलेट. इंग्लिश ब्रेकफास्ट टाईप काहीतरी करायचं आणि मग त्या पोलंडच्या लोकांना खूप आवडला. ते आवडला. मग तो पदार्थ आपल्या इथे कोल्हापूरमध्ये आला. म्हणजे ज्यावेळी कोल्हापुरात मिसळ, वडा, उपीट विकायची त्यावेळी काय अंड विकणं म्हणजे सोपं नव्हतं. बरोबर. त्यावेळी आजोबांनी आमच्यात चालू केलं आणि त्यांना कोल्हापूरकरांनी भरपूर चांगला प्रतिसाद दिला. खांडोळी म्हणजे इतिहासकालीन शब्द आहे. खांडोळी म्हणजे लहान लहान तुकडे. अच्छा. ते लोकांनी दिलेला शब्द आहे की बाबा हे काय दिलं तर खांडोळी करून दिलीस, त्यात ते आपलं पेटंटच झालं. ते मगाशी म्हटलं होतं की पोलंडवासी त्या वैवडे गावात अजून सुद्धा येतात, अजून सुद्धा येतात आणि ते हे नक्कीच ट्राय करतात. पोलंडमध्ये पण ही खरी जगात भारी डिश आहे की जगातल्या सगळ्या लोकांना आवडते. थँक्यू सो मच तुम्ही गप्पा मला. थँक्यू. चीज टोस्ट आलेला आहे. स्वतः मी याला मस्तपैकी चीज बस्ट उघडतो. खतरनाक गाडी करण्याची भीती आहे मला. कसा आहे? गोड आहे, छान आहे. त्याच्याबरोबर हे पण ह्यांची ना स्पेशालिटी ही आमच्याकडे जी मिळती चटणी, जी मिरची पावडर आम्ही घालतो जेवणात, जी तर लागतेच ती तुम्हाला. लागते, तर ही इथं त्याच्या सोबत मिळते. बस अजून की कमी? बस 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 झेप. मुंबईकरांना झेपेल का तेवढं? हे मुंबईकर काय पुणेकर नाही, आम्ही पण खातो. होय काय? का पडलं पाहिजे कसं आहे? विथ चटणी अप्रतिम. चटणी कशी वाटली? चटणी स्पेशल ट्राय करा आणि बघा. ही आल्यापासून फक्त. माझ्या मागे लागले की तिखट का तिखट का तिखट का चटणी का आता त्याशिवाय असं चटणी. तृप्त होत नाही पण छान आहे, आम्हाला. चटणी करून बाप सुंदर लागते. एवढी खाऊ हा, खाऊ शकता. एवढं पण जास्त सहन न होण्यासारखी नाही. जेवढं मला इथे घाबरवलं की तिखट असणार, तेवढी तिखट नाही आहे. मुंबईकर म्हणून सांगतो आपण खाऊ शकतो. वाचू शकतो का प्रश्न आहे. बरोबर. अच्छा, पण हे हा एकदमच ते मला जरा कालच्या पेक्षा आपण काल खाल्ला तर. हा पण ह्यांना माहिती नाही ना ऑडियन्सचं काल काय खाल्लं. ते सांगणार नाही. त्यासाठी व्हिडिओ बघा. Yes. खाऊ गल्ली, कोल्हापूर खाऊ गल्ली हो. एक्सप्लोर. तर तुम्हाला असं युनिक काहीतरी आम्ही डिश ट्राय करायची असेल कुठेतरी एका ठिकाणी जाऊन तुम्ही सांगा आम्हाला कमेंटमध्ये ती कुठली तुम्हाला गोष्ट युनिक वाटेल ती तिकडेच मिळते. आम्ही जाऊ
तिखट डिश ट्राय करू आणि तुम्हाला सांगू कशी वाटली. ही डिश जगात भारी आहे. जगात भारी, पोलंडमध्ये सुद्धा भारी. पोलंड जगात भारी कोल्हापूर. खरी ऍक्च्युअल जगात भारी डिश आहे हो. कारण पोलंडच्या लोकांना सुद्धा आवडते.